तर ह्या बिर्याणी का आणि ह्या रस्सो आई शपथ लय मजा येणारा। आई खा किती ता काय घाबरू नको। 2-2 संडासात आपले। आता हे किती वेळ ठेवणार? अर्धा तास नाही 15 मिनिट। ह्या 15 मिनिट आणि बिर्याणीचा अर्धा तास। थाळी आईची सजलेली आहे आणि हा बिर्याणी चिकन बिर्याणी, त्याच्यानंतर रायता, चिकन रस्सो, सॅलड आणि तांदळाची भाकरी। गावातले दारू गटारी म्हणजे कोंबडे कापतात दारू खातात सर्व इलेले वाडीतली। अरे अरे आमच्या आईचे विद्यार्थी इलेले आहेत। बसा बसा लाईनीत बसून घ्यावा आणि विद्यार्थी सर्व मॅडमचा आशीर्वाद घेतलाय कोंडेबाईंचा। नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असं स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत। तर मंडळी आज आम्ही करणार आहोत गटारी साजरी, कारण आई का आज चिकन खाऊचा, कारण आम्ही श्रावणात पूर्ण मासे खातो पण चिकन मटन आम्ही अजिबात हात लावत नाही। त्यामुळे आज आई म्हणता चिकन खाऊया आणि रविवारी माका वाटतं आई ह्या ना अमावास्या, मग अमावास्या आम्ही खात नाही, थैसूनच श्रावण सुरू होता। मग आज शुक्रवारी आईसाठी मी सुट्टी घेतलाय आणि आज आम्ही गटारी साजरी करणार आहोत। आईसाठी आई इली तेव्हा आमका वाटतं 2-3 दिवसांनी आम्ही आईसाठी स्पेशल पापलेट बनवलं होतं। त्याच्यानंतर ऑपरेशन सक्सेसफुल झाल्यानंतर आम्ही आईसाठी गोडधोड जेवण बनवलं होतं आणि आज आईसाठी स्पेशल गटारी बनवणार आहे। त्याच्यासाठी आता मी जातोय चिकन घेऊन येतोय। टाय चिपळे गेल्या शाळेत आणि त्याच्यानंतर दीपाली बनवणार। आज दीपाली मेनू सांग काय काय? चिकन बिर्याणी, चिकन बिर्याणी आणि काय? आणि चिकन रस्सो, मालवणी चिकन रस्सो आणि तांदळाचे भाकरे काय ज्वारीचे भाकरे? तांदळाचे भाकरे आहे। काय हवं तुका, ज्वारीची हवी का तांदळाची? कसली चिकन बिर्याणी हवी का मटन बिर्याणी हवी? काय करी मटन खातस तू बकऱ्याचा? नाही आई मटन खायत नाही, आई फक्त चिकन खातात। त्यामुळे आता मी चिकन आणून जातोय। मटन म्हणजे ते का चिकनच वाटलं, कारण गावात मटनच बोलतं। मटन म्हणजे हय मुंबई गाई ह्या बकऱ्याचा ते का मटन म्हणतात आणि कोंबड्याचं असतं ते का चिकन म्हणतात। तर आई मटन खायत नाही, तर आता मी चिकन आणतोय। जास्त वेळ नाही घेत, कारण दीपाली चिकन बनवचा। चल आई, आईचा आशीर्वाद घेऊन जाते। चल सकाळी सकाळी आंघोळ पांघोळ करून जरा आईचा आशीर्वाद घेऊया। तर चला मंडळी, मी जाते आता चिकन आणू का। लेट्स गो। भाभी जी असते तर बोलली असते लेट्स गो। पावसात पण लय ताल इलो हा, मासे घेऊ पण थोडी गर्दी हा आणि हय सर्व मटन चिकनचे शॉप आहेत, पण मी हय जातोय। हय एकदम फ्रेश मिळतं चिकन, तर ह्या शॉप मध्ये मी जातोय। चला चिकन घेतलं। आता चिकन आणून दिलंय मी दीपालीकडे आणि दीपाली हाय खोलून बघता काय काय हाता। हो 1 किलो आणलं, म्हणजे कोंबडीच घेतली अख्खी। ते वेगवेगळे दिले, म्हणजे हे दिले ते लॉलीपॉप वगैरे दिल्या ना, ते कलिजी वगैरे पेटा बिटा। हाय तयारी झाली हा। दीपाली कांदा खोबरा मस्तपैकी परातभर भाजल्या ना। मग काय हा ताच म्हणलं नाही तर गोडूस करून टाकशील एवढा टाकून कढईभर। आणि हे काय लिंबू बिंबा काढून ठेवल्या दही वाटीभर। हो पोरांची चिंता लागली आहे का? तर माकाच जाऊचा वाटतं हानू का आज? आई ले गॅस बंद हा, ये तू बिंदास बघ काय काय हाणलंय ता। तर हाय दीपालीने वाटे घातले ना, ते बघ हे कसले? हो रस्सो, चिकन रस्सो आणि हे का ह्या बिर्याणी का? अरे लय झाला मस्त, अगदी मस्त होणार आहे। तर ह्या बिर्याणी का आणि ह्या रस्सो आई शपथ लय मजा येणारा। आई खा किती ता काय घाबरू नको। 2-2 संडासात आपले, अजिबात घाबरू नको। तर मॅरिनेट करूचा ना आता? हे का नाही ना, हे का पण दोघवल्या का? आणि सिक्रेट मसालो टाकता? नाही सिक्रेट नाही, काश्मीरी लाल ना काय ते सांग, नाही तर लोक मध्ये सिक्रेट टाकले लय काय मसाले टाकता बाबा। बिर्याणी का लय मसाले लागतात वाटतं। बिर्याणी मसालो शाबाश। बस बस लय झाला पिळून त्याचो, चेंदो मेंदो करून टाकल्यान त्याचो। ह्या का
आता लसूणची पेस्ट. माका वाटला सिक्रेट मसालो घेता. तिखट काय नाही लोकांचं काय पण सांगून. मिरची हिरवी वाली. ओके. कोथिंबीर आणि मिरची सर्व आताच टाकून टाकतं की काय? हो एकदाच. मीठ, त्याच्यानंतर दही. अरे बापरे, काय काय टाकलाय ना, किती मसाले, 5-6 मसाले टाकलाय ना. लागून सगळ्याला म्हणजे लय म्हणून बिर्याणी भारी लागता वाटतं. आता का फायनली दही. अरे बापरे, दहीचं लय मारू केलं. बस बस, किती ता दही. ह्याचीच ग्रेव्ही होता ना नंतर. हो चिकन जास्त लागत ग, ते का लागू काय झाला, न लागू काय झालं, एवढा टाकलं जास्त नाही ह्यावेळी चिकन. मस्त मॅरिनेट होणार आहे ह्याच्यात. मजा येणार आज बिर्याणी खाऊ दीपालीच्या हातची. तर आता ह्याचा मॅरिनेशन झाला ना बिर्याणीचा. आता ठेवूया बिर्याणीचा आणि आता घेऊया आता सगळं. रश्याचा मॅरिनेशन करता. चिकन रस्सो, लिंबू पिल्या ना, आणि ही खायची आला लसूण पेस्ट. जास्त नाही घालत, थोडीशी आला लसूण पेस्ट आणि काय हळद. हा हळद टाक. मीठ. आणि आहे तो मालवणी मसालो. आणि हो जरा चिकन मसालो टेस्ट येऊसाठी. ओके, टाक बाबा काय काय तर. वास घेस ते का चांगलं आहे. चिकन मसाल्याचा वास मस्त चिलो अगदी. चिकन मसाल्याचा वास असतो. मग आता हे किती वेळ ठेवणार? अर्धा तास. नाही हे 15 मिनिटं. ह्या 15 मिनिटं आणि बिर्याणीचा अर्धा तास. हे दोन एका ठेवलंय, माझ्या चढवांग ठेवतोय. हे दोन आपल्या अस्सल. आई हे खायचं आंबोळा चौसा, आणि त्या दिवशी खालवतो लंगडा. लक्षात ठेव, कधी मी नावा विचारेन तुका. काय नाही नाव. मुंबईच्या आंब्यांचे नाव. हे मुंबईचे आंबे नाही, ते बाहेरूनच येतात. मुंबई काय आंबे भेटतात ती काय. चौसा लक्षात ठेव. यो हिरवा दिसता तू. एक हिरवा असलो तरी पण तो आतमसून पिवळच असतात. एकदम एक नंबर असतात ते. आई का लय आवडतात चौसा. तर आई का आधी हो देऊया मस्त वेगळे अगदी. आतमध्ये बघ असं लाल लाल मध्येच लाल. आणि नाही लय गोड लागता साखरेसारखं. भावी नाही आवडत. भाभी दीपाली ह्यो तुका नाही ते हे तुका घे. दीपाली हे माका घेत काय. हे तुका हवा, ह्या तुका हवा. काही ठेवा. ह्या तुका हवा काय ह्या तुका हवा. हे दोन पायरी ठेवा. चला तुमका एवढा इला ना माझ्यावर प्रेम होतो, मग ठेवा पायरी. काल आता जीवर खाली झालो. बरोबर. एकदम साखर. खरंच ना, हापूस नंतर खायचो भारी असा आंबो ना. नाही केसर पण भारी. केसर, दशेरी आणि चौसा म्हणजे एवढं गोड लागतं. पण असे हाणू हवे क्लिअर, एकदम असे हाणू हवे, एकदम भारी. हे बघ डाग बिग असतात ते मस्त नाही लागत. हे असे भारीतले हाणू हवे. हे 150 रुपये किलो आहे. 150 रुपयाक 4. लय महाग. 3च, एक एक्स्ट्रा दिलाय म्हणान. चला 50 रुपये एक पडलो आंबो. का झाला आहे हवे म्हणून 50 रुपयाने एक पडलो. 50 रुपयाने आंबो पडतात. आमच्या हापूस का पण एवढं रेट देत नाही. एवढं हेंका तेवढ्या हेंका रेट देतो. तर दीपाली काय करता आता? चिकन फोडण्यात घालते रश्याचा. ओके, तर हा आता चिकन फोडण्यात घालता दीपाली रश्याचा. आणि बिर्याणीचा केव्हा घालणार? आता घालणार आहे. तू घाल, मी तोपर्यंत हे जाऊन येतोय भावीजी घेऊन येतोय. चालत चल. भावीजी 12 वाजल्यात. भावीजी सुडूचा टाइम झालेलो. दीपालीने फोडण्यात घातल्या ना, मी येतोय. मस्त अगदी बनव. सासू बघतात हेसू, ती बघतोय. टीव्ही बघतं का ह्या बघतं. पोट नको हलव. चल मी पण जाऊन येते. भावीजी घेऊन येतोय शाळेत. चल एकदा बघून ये. संध्याकाळी जाऊ. हा नको 4 मधले. अरे मस्करी करते. तर गाडीवर डेपोत लाईनीत लागले आहेत, पण भावी जे का अजून सुटलेले नाहीत. सर्व पालक आहेत उभे.
ए चला काय फॅन्सी ड्रेस कधी या उद्या जियाचो. आणि ही कोण आहेत तुमचे काय नाव त्याचा लक्षिता. आणि ही कोण ही जियाची मैत्रीण ही कोण तिची कझन आहे. ओके चला चला आता. आणि ती कोण तुमची मैत्रीण आहेत की काय हे हाय हाय ही बघ मैत्रीण आहे जियाची. हे नाव काय तुझं काय स्वरा. शाबाश स्वरा लय गोड आहे. चला चला हे चला रापत राहू नको ह्यांका सवय पडले रापूची. ही दोघोली शाळेतून इले ते कपडे बिपडे बदलून डायरेक्ट आंबे खाऊ बसली. हे बघा काय ता जिया गोड आहेत आंबे नक्की ना. आणि ही कोणाची बेसा नुकवा झाल्या नुकवा कोणा नुकवा वेसली तर सांग आपलं मी तयार आहे खाऊ का. काय ना होऊ दे येल्लो मी खाऊ काय सांगा फक्त. जिया बस तू का आंबे अरे 2 आंबे दोघांनी खाल्लास. दीपाली बघूया काय करता आता. कवटा उकडत ठेवल्या ना ते काय. आणि हय काय हे माका वाटता जास्त धूर येता म्हणजे ह्यो रश्याचो. आणि ही बिर्याणी होय ना दीपाली. उघडू नको ना उघडू नक्की ना वाज जाय तुझो. आई शपथ ना ह्यो रश्याचो ह्यो बघ मस्तपैकी. आता उखाळो इलो पण आता उखाळो इल्यानंतर ह्याच्यात चटणी टाकणार ना. आणि हय कवटा दीपालीसाठी उकडतात आणि हय बिर्याणीसाठी बनता. चांगला मस्त लुसलुशीत बनवा. साशे चावणार नाही जात नाही साशे. आणि हय बिर्याणीचो भात रेडी झालेलो मस्तपैकी. लॉंग टिबार आहे का 2 बार आहे काय 3 बार टिबार माका काय समजत नाही. टिबार 2 बार खाया फ्लावर फुलावर. अरे ह्या आता फुल काय दगडी फुल ना. दगडी चाळ माहित आहे दगडी फुल. आणखी ही आंबे झाले खाऊन पारक्या पोर औषधीची मदत करता. काकडे सोलता. हात सोलू नको म्हणजे झाला. सावकाश. ट्रेनिंग आहे तुका कोणी औषध ट्रेनिंग दिल्या ना. शाबाश. हा एक सोललं पण ते तू सोललं नक्की. दीपाली रोज सोलता या मग तू ट्रेनिंग दिलं म्हणता. ट्रेनिंग मजबूत देतस तू. बघा बघा कसा कामा करता. सावकाश सावकाश बोटा सोलशील माका भीती वाटता. आणि हय दीपाली सॅलडची तयारी करता. कांदो काकडी गाजर हे टोमॅटो खाया. टोमॅटो महाग झाले. अरे काय चिंदीगिरी करतास तुम्ही. गटारी आज आणि टोमॅटो महाग झाले बोलता. शी अरे कापा एखादो दाखव तरी आम्ही ए कापा तुम्ही मी खायत नाही परत नेऊन ठेव उद्यासाठी. पण लोकांना दिसू दे तरी बाबा टोमॅटो हा म्हणून काय या. तर हे आता साधारण 1 वाजत इलो आणि ह्यांची काय अजून तयारी झाली नाही. मी जातोय आईचे ड्रॉप टाकू. चला चष्मा काढला ते चष्म्यावर टाकेन ड्रॉप. नीट घाला काय इकडे बघ हे किती आहेत. एक आला एक दिसला व्यवस्थित. हय घालू ना काय म्हणतो डोळे मिचकावीत राहू नको. गेलो ना त्यांचा घाला मस्ती कशा करतास. नाही नाही दोन्ही ह्याच्यावर घालूच. हे काय मस्ती करतास कशा माझ्या अंगावर येशाल. हय हय देटात आई सांगतात देटात घाल म्हणतात. देटात म्हणजे हय हय देट हय हय देटात देट म्हणतात. बरोबर देटात घालता. अरे असं हे येतं म्हणजे काय संपलो की काय हलवून आणि हे करा जरा. हा हे येता घ्या पुढे बबल बबल नाही संपलो ना. हा वाटा मिक्सर लावून घेतलाय नवीन वाले. नवीन वाला मिक्सर. काय ग्रेव्ही ना मस्तपैकी रस्सो बनणारा वाटता. आता स्मेल येऊक लागलो.
हे काय भाजी बनवतं की काय? नाही टाकतोय बिर्याणी. टाकू का एवढी? हो. बापरे, भरभर के टाकता. आणि ता कसली पाना? तुळशीची, पुदिनाची. पुदिनाची. ओके, तुळशीची पानं. काय माहित आमका काय कळता बाबा. आणि हय पीठ मळलेला पांढरा फटफटीता म्हणजे तांदळाचा वाटता. तांदळाचे भाकरे जिया तू खाणार ना? जियाला आवडतं तांदळाच्या भाकरी. तर ते का नाचण्याचे आवडत नाही. नाचण्याचे नाही आवडत, ते काळे दिसतात ना. तर चिकन हा, बिर्याणी हय रेडी मागच्या होता वेळी कमी पडलं तुमका ना, म्हणून आता जास्त टाकला भात. हो. भात भरभर के टाकल्या ना दीपाली. मागच्या वेळी कमी पडलं होतं, माझं नाव आरडा होता. तर हय आता दम देता दीपाली. भावी जे एक दम भरता तसा आता दम भरता बिर्याणी का. त्याच्यानंतर हे नाही लावणार, पीठ बीठ लावून नाही दम देणार, पीठ नाही फुकट जाता. तर हाय रस्सो रेडी झालो हा. हाय दम देऊन रेडी झालेला. आणि हाय भाकरे आता दीपाली भाजता, मस्त फुगवता भाकरे. आणि आज तांदळाचे भाकरे आहेत एकदम पांढरे शुभ्र. चला आता सर्व घेऊन सुरुवात करा. तर हाय सर्व युद्ध पातळीवर तयारी चालू झालेली आहे. जेवण वाढूची, सर्वांका भूक लागलेली आहेत. आणि आई हाय आमचे हात बीत धुवून रेडी आहे एकदम. आणि जिया स्लो मोशन मध्ये काम करता. आणि दीपाली दाखव काय काय आणलं असता बाबा. हाय सॅलेड, हाय रायता, आणि हाय काय बिर्याणी बिर्याणी, आणि हाय चिकन रस्सो, आणि भाकरी, आणि हाय तांदळाचे भाकरे. तर सर्व एकदम रेडी झालेला. आता फक्त दीपाली वाढणार आणि हाय आई खाऊक लागणार. तर गटारी आमची सुरू झालेली आहे. आणि हाय आता बिर्याणी वाढता, रायता हा, आणि सॅलड. लिंबू दिलास की नाही आई? हा दिलो. हाय आईची थाळी रेडी झालेली आहे. थाळी आईची सजलेली आहे. आणि हय हा बिर्याणी, चिकन बिर्याणी, त्याच्यानंतर रायता, चिकन रस्सो, सॅलड आणि तांदळाची भाकरी. तर मस्त आईची थाळी सजलेली हा, गटारीत स्पेशल थाळी. तर आता मी आईका सुपूर्त करतोय. आणि हाय भावीची थाळी आहे. भावीन स्वतः सजवल्या ना थाळी. चिकन रस्सो घेतला ना, सॅलड घेतल्या ना, आणि ह्या काय सजवता वर पुदिनाची पानं टाकता, भाकरी घेतल्या ना. आणि हाय आदळ दापट चालू हा. दीपालिका भूक लागलेली आहे वाटतं. आणि जियान पण थाळी आपली सजवलेली आहे. सॅलड, रायता, लिंबू, भात, भाकरी आणि चिकन रस्सो. बिर्याणीचं नुसतं भातच घेतल्याने यांच्याने, बिर्याणी घेतल्याने नाही. बिर्याणी भरपूर आहे घेवा. हा हा, चला तर आईची थाळी मी सुपूर्त करतोय. आयदर खा बाबा सावकाश. काय चांगलं झाला रस्सो. रस्सो एक आवडलं वाटतं रस्सो. नको तुका ऐक जावत नाही. सॅलड घ्यावा. सॅलड नाही चावणार, तुम्ही घ्यावा. रस्सो मस्तच झालं. मजा आहे. तुम्ही लाल दिसत नाही खरं. ह्या घातलं ना जास्त, कोथिंबीर घातलं म्हणून तर चांगलं झालं ना. कोथिंबीर घातल्यामुळे चांगलं टेस्ट झालं. लागला. हा कलर नाही पण टेस्ट जबरदस्त लागतं. कोथिंबीर वाटूनच घालू मिक्सर मिक्सर मध्ये. वास पण बरं येतात मग ते का. हा ती अशी टाकून टाकतात ती माका नाही आवडत. हे मिक्सर का टाकलं ना, हम्म. त्यामुळे मस्तच झालं. आज तर मंडळी मग असं दाखवलं ह्या बनवलं त्या बनवलं, आता बोलवा. आता बोल. पप्पा रोजच विचार नाही विसरत नाही. जरा भूक लागली. माझ्या रोजच भूक लागते. तर मंडळी आमची गटारी हे चालू आहे. कारण श्रावण लागलो का आम्ही चिकन मटन खात नाही, मासे खातो. त्यामुळे आज आम्ही हा गटारीचा बेत केलं. तर मी आहे आता थोडी बिर्याणी पण खातोय. बिर्याणी कशी दीपालीने बनवल्या ना ती बघूया. दीपाली बिर्याणी एक नंबरच बनवता. आणि दुसरा म्हणजे कलर बिलर काय घालत नाही किंवा जास्त ऑइली नसता. एकदम म्हणजे मस्त. मम्मीच्या नॅचरल कोरिअँडर टाकून करते. आणि चिकन पण एकदम ना सॉफ्ट शिजवत आहे एकदम सॉफ्ट.
एक नंबर. असं झालं की तारीफने पोट भरला आता माका जेवची गरज नाही हो, भूक लागली तर तारीफ एवढी केलास ना. चिकन खाऊ जेव्हा परत महिनाभर आमच्याकडे चिकन नाही. आजच काय चिकन, मग गणपती गेल्यानंतर चिकन पार्टी आज. आज पूर्ण 2 वेळा आम्ही वा मजा आ गया. दीपाली आमका काय चिकन बिर्याणी आणि तुका काय अंडा बिर्याणी. तर आमच्या दीपाली चिकन खायत नाही, त्यामुळे जास्त आमच्या घरात आता तुमका कळालं असत आमच्या घरात चिकन जास्त कशाक नाही बनत, कारण दीपाली का चिकन आवडत नाही, म्हणजे चिकन खायत नाही. तर आता कवटा खाता दीपाली. कवटा बिर्याणी म्हणजे बिर्याणीचो राईस घेतल्या ना, पण चिकन नाही घेतल्या ना, आणि रस्सो घेतल्या ना नुसतो, आणि 2 कवटा बॉईल केल्या ना. तर ही दीपालीच्या आमच्या गटारी. ते का आता रविवारी गटारी करूचे लागणारा, मासे आणूचे लागणार आहे, चिंगळा मासे खेकडे हे ते का हवे, तर मग ह्याची गटारी मोठी होणार. तर आता कवटावर आता खेकडे आणूया. तर आता कवटावर समाधान मानलेला 2 कवटावर. मांजरा पण येली होती, गटारी गेलेली आहेत मांजरा. हो बोको माझ्याकडे बघताय हो बघ, हे का हडका आता घालू हवी. तर म्हणजे छोटोखानी गटारीचो प्रोग्राम आमचो झालेलो असा. आईसाठी आम्ही मटण हाणलं नाही, मटण तिका नको झालं म्हणून चिकन हाणलं. मटण खात नाही आई, आणि दीपाली पण आमचा चिकन मटण खात नाही, तिच्यासाठी कवटावर भागवलं. आणि हय आता व्हिडिओ एंड करतो. पण आई काय 2 शब्द बोलूचे गटारीबद्दल काय माहिती बिती गावात कसले गटारी होते ते सांग. हा गजाले काहीतरी सांग. गावात कसे गटारी होतात, गावात कसे गटारे होतात ते सांगाय. काय नाही 2 शब्दात काय नाही ते दारू पितं. गावातले दारू गटारी म्हणजे कोंबडे कापतात आणि दारू खातात, बस झाले गटारी. तर मंडळी गावची गटारी आहे आमची, मुंबई डोंबिवलीची गटारी झालेली आहे, सुकी आमची गटारी झालेली आहे. आणि आई तुला आवडला चिकन आवडला का बिर्याणी आवडला? दोन्ही आवडली, दोन्ही आवडली. बिर्याणी पण चिकन. हा तर आई का चिकन पण आवडला, बिर्याणी पण आवडला. तर म्हणजे हे आता छोटोखानी प्रोग्राम आमचा झालेलो आहे, आणि हा व्हिडिओचा आम्ही एंड करतो. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आणि तुमचं प्रेम आमच्या या स्वीट फॅमिलीवर असंच ठेवा. भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र. केव्हा कोकण आपलाच असा. बाय. जावा गटारी करा, आणि सुकी गटारी करा, दारे बिरे पिऊ नको. बाय असं आईने सांगितलं ना. बाय. आमचे विरवाडचे फंटर सर्व इलेले आहेत माझे. परसो गवळी गँग सर्व इलेले वाडीतली. अरे आमच्या आईचे विद्यार्थी इलेले आहेत. बसा लाईनीत बसून घ्यावा. आणि विद्यार्थी सर्व मॅडमचा आशीर्वाद घेतलाय कोंडेबाईंचं. हे बघितलं काय, हे सर्व विद्यार्थी होते कोंडे मॅडमचे, माहित आहेत का तुमका? हा हे सर्व आमच्याकडे इलेले आहेत. आमका भेटूक, आईक भेटूक, आणि 100K सबस्क्रायबर झाले म्हणून केक घेऊन इलेलं आहे. केक खाया आणलास की नाही? तर सर्व फंटर इलेले आहेत. तर आम्ही केक कापूया आता. चला हे जावा टाय चिपळ्यांसाठी का चॉकलेट. मजा यांचे. हे 100K नाही 108K म्हणजे ह्यो अपडेट आहे. आणि ह्यो गँग खायचे 7 स्टार 7 1 2 3 4 5 6 7 हा बरोबर 7 स्टार. हिप हिप हुर्रे. घेतलं मी घेतलंय. गावासुनीला कुर्ले बिर्ले हाणलाच नाही. कुर्ले तसरे मुळे वगैरे हाणायचे ना, तेव्हा मांजराक तरी हाणायचे, आमका नको. जियाच्या मांजराक तरी हाणायचे ना. पाऊस पडता होऊ रिलो गावात पुसले. आणि कालवा काय निजू झाले. चला धन्यवाद. हो धन्यवाद. हो बाय. दुसरे पिशवे